पाटील गोंडेगाव खुली कोळसा खदान कोळसा ट्रक वाहतुकीने होणाऱ्या कोळसा धुळीच्या प्रदूषणाने बराडावा परिसरातील नागरिक त्रस्त असून वारंवार हे कोळसा धुळीचे प्रदूषण रोखण्यास उपाययोजना करण्याची मागणी केली गेली। पावसाळा जवळ येऊन सुद्धा वेकोली गोंडेगाव अधिकारी दुर्लक्षित करीत असल्याने वराडा सरपंच विद्याताई दिलीप चिखले यांच्या नेतृत्वात शेतकरी नागरिकांनी गोंडेगाव अन्नामोड डुमरी रोडवरील नागठाणाजवळ रस्त्यावर आंदोलन करून ट्रकच्या कोळसा वाहतुकीने मोठ्या प्रमाणात होणारे धुळीचे प्रदूषण रोखण्यास प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यास बाध्य केले। वेकोली गोंडेगाव उपक्षेत्र अंतर्गत खुली कोळसा खदान ट्रकद्वारे महाजनको करिता डुमरी रेल्वे कोळसा यार्ड व बाहेर इतर स्थळी कोळसाची वाहतूक ही गोंडेगाव खुली खदान ते महामार्गावरील अण्णामोडपर्यंत मोठ्या प्रमाणात ट्रक चालक कोळसा टाळपत्रीने बहुतेक न झाकता करीत असल्याने रस्त्यावर व आजूबाजूला कोळशाची धूळ उडून रस्त्यालगत थर साचून व शेतात जाऊन शेतपिकाचे नुकसान होते। रस्त्याच्या कडेला लावलेली बांबूंची झाडे मोठी होऊन रस्त्यावर झुकल्याने रस्त्याने ये जा करणारे दुचाकी चालक व पायदळी लोकांना ट्रक आल्यावर उडणाऱ्या धुळीने काहीच दिसत नसल्याने रस्त्याच्या बाजूला होणाऱ्या साचलेल्या धुळीने चाके किंवा पाय घसरून पडून अपघाताला बळी पडावे लागते। वाकलेल्या बांबूंचा मार लागून जखमी व्हावे लागते। यामुळे बेधुंद चालणाऱ्या कोळसा ट्रकने अपघात होऊन निर्दोष लोकांचा बळी जातो किंवा शारीरिक अपंगत्व येते। यास्तव गोंडेगाव उपक्षेत्र प्रबंधकास वारंवार ग्रामपंचायत सचिव सरपंच व शेतकरी व गावातील नागरिकांनी पत्र देऊन ट्रकच्या कोळसा वाहतुकीमुळे मोठ्या प्रमाणात होणारे धुळीचे प्रदूषण रोखण्यास प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्याची विनंती करून सुद्धा वेकोली प्रशासन दुर्लक्षित करत असल्याने पावसाळा जवळ येऊन सुद्धा वेकोली कोळसा वाहतुकीचे धूळ प्रदूषण रोखण्याचे उपाय करीत नसल्याने ग्रामपंचायत वराडा सरपंच विद्याताई चिखले उपसरपंच उषाताई हेटे यांच्या नेतृत्वात वराडा परिसरातील शेतकऱ्यांनी गोंडेगाव ते अण्णामोड रस्त्यावरील नागठाणाजवळ रस्त्यावर आंदोलन केल्याने काही काळ ट्रकची कोळसा वाहतूक ठप्प झाली होती। आज आम्ही वराडा ग्रामपंचायत रहिवासी व सरपंच सदस्य सर्व इथे उपस्थित झालेलो आहे, कारण याच्या अगोदर 15 दिवसा अगोदर आम्ही ही समस्या इथल्या जो डस्ट जमा राहतो कोळशा ज्या ट्रक चालकाचा डस्ट जमा राहतो जे बांबू आहे झाडे ते कापण्याचे मेंटेनन्स हे सर्व डब्ल्यूसीकडे होतं। त्यात 15 दिवस झाले पावसाळा लागत आहे तरी सुद्धा ना डस उचलणं झालं ना बांबू कापणं झालं। वारंवार आम्ही का चक्का जाम करायच्या वारंवार मिटिंगाच घ्यायच्या किसान मरने के लिए तयारी है। मैं तो मरूंगा बिल्कुल, वो भी ऑफिस जाके अंदर कुठे जाणार आहे, 12 साल हो गया सही नहीं सकता जाणार आहे। यामुळे जोपर्यंत डस होत नाही डब्ल्यूसीएल आमचे प्रत्येक कामाचे निवारण करत नाही तोपर्यंत डब्ल्यूसीएल आमचे मुर्दाबाद डब्ल्यूसीएल मुर्दाबाद डब्ल्यूसीएल मुर्दाबाद डब्ल्यूसीएल मुर्दाबाद। अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities। Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka Bank Nagpur।